फुलांच्या जन्मवेळा, कळ्या फुलताना की पाकळ्या गळताना, अथांग निळाई प्राण एकवटून बघताना की निमूटपणे खालच्या मातीत मिसळताना. कवयित्री शांता शेळके. कवयित्री शांता शेळके जितक्या मोठ्या तितक्याच गीतकार शांता शेळके देखील मोठ्या. त्यांच्या लेखणीच्या परिसस्पर्शाने भावसंगीताच्या अनेक दालनांमध्ये सोन्याची उधळण केली आणि त्यामधलंच एक वैशिष्ट्यपूर्ण दालन आहे त्यांनी लिहिलेल्या कोळी गीतांचं. तुम्ही कोळी गीतं कशी लिहिलीत याचं उत्तर ते अपघाताने असं देत. कारण एमएची परीक्षा द्यायला मुंबईत येईपर्यंत त्यांनी साधा समुद्र पाहिला देखील नव्हता. पण हृदयनाथ मंगेशकरांनी आग्रह धरला म्हणून शांताबाईंनी कोळ्यांची पारंपरिक गीतं ऐकली, वाचली, त्यातले शब्द आणि विषय जाणून घेतले. रवा दिघेंच्या पुस्तकात त्यांना डोलकर हा नादमय शब्द भेटला आणि प्रथम भेटीतच आवडला देखील. तसं असलं तरी त्या डोलकराचं घर पाण्यावरी आणि तो बंदराला करतो ये जा ही कल्पनाशक्ती सर्वस्वी शांताबाईंची. आणि स्वतःसह अनेक मराठी गायकांचे पर्याय उपलब्ध असताना देखील या गाण्याचा बेस लक्षात घेता बंगाली गायक हेमंत कुमार यांचा स्वर वापरण्याची कल्पनाशक्ती अर्थातच संगीतकार हृदयनाथ मंगेशकरांची. आम्ही अनेक मैफिलींमध्ये हे गाणं घेत असतो. मात्र बंदरापासून हाकेच्या अंतरावर बसून हे गाणं सादर करायला आणि ते सुद्धा दर्याचा दरारा आणि डोंगरा इतक्या उंच लाटाचा अनुभव घ्यायला मला वाटतं देशावरचे पुणेकर अतिशय आसुसलेले आहेत. आपण न थांबता आता गाणं ऐकू. दर्याचा दरारा मोठा तवा पाण्यावरी उठताना डोंगर लाटा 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 लाटा.
सोनं चमचमते दर्याला चढते लाली भर संगतया बाल दुप्त हे खाली सोनं चमचमते दर्याला चढते लाली आम्ही पाण्यामध्ये रपण टाकतो झाली धन दर्याचा लुटून भरतो डाली रट पुंबेच चांदण प्याली तशी चांदीची मासली झाली रट पुंबेच चांदण प्याली तशी चांदीची मासली झाली माझ्या दाद्यात बघून आली रे तो बाजारा भरून भवरा ताजा ने तो बाजारा भरून भवरा ताजा मी डोलकर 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 दर्याचा राजा वल्लो रे नागवा हो वल्लो रे रामा वल्लो रे नागवा हो वल्लो रे रामा वल्लो रे नागवा हो वल्लो रे रामा वल्लो रे नागवा हो